मी लीना तुम्हा सर्वांचे अन्नपूर्णत्व किचनमध्ये स्वागत करत आहे। तर रबडी बनवण्यासाठी मी पॅकेटचं 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि गॅस फुल केलेला आहे। आता आपण छान असं उकळून घ्यायचं आहे आधी फुल गॅसवर। आता एक 10 मिनिटं झालेली आहे। अशी साय अशी आली का अशी साईडला कडेला करायची। जसजशी याच्यावर साय येईल तशी ती साईडला अशी करायची, म्हणजे त्याच्याने काय होतं असे छान असे पापुद्रे तयार होतात आणि रबडीमध्ये ते खाताना खूप छान लागतात। ते असे साईडला करून घ्यायचे आणि फुल असं गॅस कमी जास्त करत करत त्याचं उकळू द्यायचंय। तुम्ही पाहू शकताय आपली रबडी मस्तपैकी तयार होतीये आणि छान असे मस्त त्याला पापुद्रे आलेले आणि छान असा घट्टपणा आलेला आहे। आता ह्या स्टेपवर मी याच्यात साखर घालणार आहे। 4 टेबलस्पून साखर घालते। आता हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचंय। हे सगळं असं खाली काढून घ्यायचंय आणि सगळं असं एकत्र मिक्स करून घ्यायचं। आता आपली छान असं उकळी आलेली आहे आणि मी आता याच्यात 1 टेबलस्पून इलायची पावडर टाकते। याच्याने पण छान स्मेल आणि सुगंध खूप छान टेस्ट लागते। कमी मटेरियलमध्ये घरच्या घरी हलवाई स्टाईल रबडी कशी बनवायची आहे ती तुम्हाला मी आता बनवून दाखवली आहे। तर तुम्ही ती नक्की ट्राय करा आणि अन्नपूर्णत्व किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका।